हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल. मी आज तुमच्यासोबत अनबॉक्सिंग शेअर करणार आहे. तर एक पार्सल मी काल रिसीव केलेलं आहे आणि एक पार्सल मला आज रिसीव झालेलं आहे. तर मी जे कालचं पार्सल आहे ते तुम्हाला दाखवते. हे आहे कालचं पार्सल जे की मी meeshoवरून मागवलेलं आहे. आणि हे आहेत व्हाईट स्टोन परफ्यूम्स जे की मी मागवलेले आहेत. मला ट्राय करायचे होते, सो मी मागवलेले आहेत. आणि याची प्राइस आहे 246 टोटल प्राइस. 4 परफ्यूम आहेत, मिनी बॉटल्स आहेत. मी तुम्हाला दाखवते. तर हे परफ्यूम्स आहेत व्हाईट टोनचे. याच्यामध्ये असे 4 आपल्याला परफ्यूम स्मेल्स मिळाले वेगवेगळ्या प्रकारे. तर हे वेगवेगळ्या प्रकारचे स्मेल्स मी तुम्हाला एक एक बॉटल दाखवते. ही आहे इंटेन्स ओशन. मिनी साईजचेच आहेत. मला फक्त ट्राय करायचे होते वेगवेगळे स्मेल्स व्हाईट टोनचे, त्याच्यासाठी मी मागवलेले आहेत. हा एक परफ्यूम मार्केटमध्ये घ्यायला गेलं तर 109 रुपयाचा आहे. त्याच्यावरती प्राईस पण आहे. आणि ही ग्रीन बॉटल आहे इंटेन्स वुड्सची. हा परफ्यूम आहे इंटेन्स ब्लॅक. आणि हा चौथा परफ्यूम आहे. हा परफ्यूम आहे इंटेन्स फ्रान्सचा नोगॅस. हे असे 4 परफ्यूम बॉटल्स मला भेटलेले आहेत आणि हे मला खूप आवडलेले आहेत. तुम्ही पण जर तुम्हाला वेगवेगळे स्मेल्स ट्राय करायचे असतील तर हे मिनी बॉटल्स म्हणायला काही हरकत नाही आहे. तर हे तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आणि हे रिसीव केलेलं आहे मी आज. हे मला माहिती नाही आहे की हे कसं असणार आहे, सो हे मी अनबॉक्स करते. दिस वन हे आहे हुडा प्रोफेशनल मेकअपचं ब्राईटन कॉन्टर अँड कन्सिलर 3 in 1, जे की मला बरेच दिवस झालं हवं होतं. तर हायलायटर अँड कॉन्टोरचं आहे हे मी आज मागवलेलं आहे. म्हणजे आज मला रिसीव झालेलं आहे. एक मिनटं. आणि याच्यासोबत मला एक गिफ्टसुद्धा भेटणार होतं. आहे आतमध्ये. हा आहे ब्रश. एकदम स्मूथ आहे आणि छान आहे. क्वालिटी वाईज तर खूपच छान आहे. हा असा आहे, तुम्ही पाहू शकता. खूपच स्मूथ आहे. आय लाईक इट. आणि हा अशा पॅकेजिंगमध्ये आला आहे. म्हणजे हे असं त्याला पॅक केलेलं होतं. वाव, लुक ॲट दिस. हे कॉन्टोर अँड हायलायटर पॅलेट आहे. याच्यामध्ये 15 शेड्स आहेत. याची मार्केट प्राइस तर इथं दिलेली नाही आहे. हे प्रोडक्ट भेटलं आहे 177 रुपीजला आणि हे खरंच खूप छान आहे. मला तर हे शेड्स खूप आवडले. जर तुम्हाला हे देखील आवडले असतील तर तुम्ही देखील ऑर्डर करू शकता. हे 2 पार्सल मला रिसीव झाले होते. एक काल झालं होतं, एक आज झालं होतं.
सो मला वाटलं की मी तुमच्यासोबत अनबॉक्सिंग शेअर करावी, सो मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. मिशोचे प्रोडक्ट्स कधी कधी चांगले पण भेटतात, कधी कधी क्वालिटी वाईज एवढे चांगले पण येत नाही. हा एक परफ्यूम, हा जी छोटी बॉटल आहे, ही एक परफ्यूम जर तुम्ही घ्यायला गेलात मार्केटमध्ये तर याच्यावरती प्राईस आहे 109 रुपये याची प्राईस आहे. या चारही सेटची MRP म्हणजे हे 4 परफ्यूम बॉटल्स जे ह्या पॅकेजिंगमध्ये येतात त्या 4 बॉटल परफ्यूमची प्राईस आहे 438. तुम्हाला दिसत असेल 438 प्राईज आहे. आणि हे मला पार्सल मिळालेलं आहे जस्ट 249 मध्ये. मला हे 4 परफ्यूम मिळाले आहेत आणि याचे स्मेल तर मी कालच ट्राय केले होते. स्मेल्स पण खूप छान आहेत, सगळे वेगवेगळ्या फ्लेवरचे आहेत. ओशन, वाईल्ड, ब्लॅक असे. तर तुम्ही पण वेगवेगळे स्मेल्स ट्राय करू शकता. आणि थँक्स फॉर वॉचिंग.